नमस्कार मंडळी. मी आज पेरतोय लाल भाजीचा बी. लाल भाजी म्हणजे लाल पाल्याची मस्तपैकी लाल भडक अशी भाजी. तर ती पेरताना काय करू आहे बघा. किंवा आता तयारी करून ही त्या वाफेची घेतली आणि त्याच्यात आता खताऐवजी मी मारतलंय रका. रका म्हणजे काय तर जा आपल्या आजूबाजू बघा पतारू पडता काय पडता गवत पडता त्या जाळून भाजून त्याची रका केली जाता. तर अशी ही रका माका खत घालूचा नाही असा किंवा बाकी काय घालूचा ना नुसत्या रकयेवर अशी भाजी माका ती तयार करूची असा. तर आता मी रका मारतोय आधी आणि त्याच्या आधी बघा मी 10-12 दिवस झाले मुळ्याची भाजी पेरलेली तुमका दाखवलेली मुळ्याची भाजी पेरताना. ते बघा नुसती अशी यदी इली कारण खताशिवाय जा असताना आता उशिरा येता आणि खत मारलेला जा असताना आता पटकन येता. तर मी आता रका मारून घेतोय. तर हे बघा हे असा लाल भाजीचा बी आता हाडताना कसा हाडला ह्या 50 रुपयाचा करून घेतलेला असा. तर लाल भाजी असं मनान सांगलेली आमका लाल भडक येतली गोलपाराची भाजी. तर आता त्याप्रमाणे मी बी घेऊन येलं आणि ह्याच्यात ना आता माका करू ही माती मिक्स. कारण ह्या बी असताना कसं असता असा पेरताना ना वाऱ्यान जाता. तर त्याच्यात ही जड असताना जड माती असताना बी हलके असतात. तर माती आणि बी असं ना एकत्र करायचा मग ना आता बरोबर असा पडता. तर ह्यो बोकलो बघा माझ्याबरोबर भाजी घालू गेलो अजिबात म्हणजे पाठ सोडू बघणार ना खंय जाय ना थंयसर येता. ती बारकी असत ती पोरा ती आता निजली होय त्यांना माहिती नाही आता ती धावतली असते. तर हे बघा अशी मिक्स करून घेतलं आणि मी आता ती उपतलंय. तरी बघा माती आणि बी असे मी मिक्स केले म्हणजे हे पेरताना ना बरोबर असे माती जड असल्यामुळे जायच्यात हे पडतले ना तर ते वाऱ्यान जातात. तर आता वाफो केलेलं त्याच्यात मी रका मारले ना त्याच्यात ह्या पेरून घेतोय. बरोबर असा पातळ पातळ असा पेरू घाला. तर आता मी ना भाजी पेरून घेतलंय. आता भाजी पेरली काय म्हणजे सोमता पाणी लावता कामा नये. तर थोडा ना हे मंग्यारो असा त्या मंग्याऱ्यांना ढवळून घेऊ व्हाय म्हणजे कसा तर बी असताना आता वरच्या वर पाण्याने एकत्र जातं. तर मंग्याऱ्याने ढवळला ना काय का खाली असा माती दडला जाता. तो हलको ना असो मंग्यारो मारून घेतोय. तर आता भाजी पेरून झाली आणि त्याच्यावर माती ओढून झाली. तर आता लाव आहे आपोवणी पाणी. तर आपोवणी पाणी लावतोय. भाजी पेरली का 12 पाणी लाव आहे नाहीतर ती भाजी रुजणार. तर आता ही लाल भाजी पेरून झाली. लाल भाजी इली ना का रवाची भाजी पातळ करतलंय आणि मोठी झाली का लाल भाजी करतलंय सुकी. तर चला तर आता करूया चिन्याची भाजी. लाल भाजी घालून झाली. लाल भाजी घालताना तुमका दाखवलंय. तर आता लागली या भूक आणि आमच्या कोकणात कसं असता काहीतरी काम करून आमका पेज होई असता. तर त्या पेजेबरोबर मी करतले चिन्याची भाजी. तुमका सांगलेले आता करूया चिन्याची भाजी. तर चिन्याची माका भाजी करूची असा. तर ह्या बघा ह्या लाल चिना असा का गुलाबी कलर असता ह्या चिन्याचो. तुमका दाखवते जरा चिरताना तर दाखवतले. हे बघा 2 प्रकारची चिनी असतात. ह्या लाल चिना असतात. लाल म्हणजे गुलाबी चिना असतात. त्याची भाजी करूची असता उकडूचो असता अजून काय कटलेट करूचं असता त्याची कापा तळूची असतं चिप्स करूचे. खूप काय असं चिन्याचं जाता उकडून खाव. हे मुंडले असं ते बघा त्याच्यात मुंडले हे मी थोडे उकडतलं. ह्याची मी भाजी करतलं ह्या चिन्याची. आणि दुसरा चिना आता नांगर चिना मी तुमका मागे उकडून खाऊन दाखवलेलं आहे. उकडलेलं आहे ह्या चिना नांगर चिना लांब होता ह्या नांगरासारख्या. तर ह्या भरडी चिना असा आणि ह्याचा ना मी काय करतले बटाट्यासारखी ह्याची मीठ मसाला लावून हळद लावून कापा तळतले जेवणाच्या तोंडात.
तर अशा प्रकारे या चिन्याचा करतले आणि तुमका दाखवते मी. हे बघा, या सुपात मी ह्या चिन्याचे मुंडले ठेवले, म्हणजे ह्या गुलाबी चिना ना त्याचे मी मुंडले ठेवले. ते मुंडले मी ना बियासाठी ठेवले, म्हणजे लाव खणला चिना ना का त्याच्या आजूबाजू त्याच्या मुळात भरपूर असे मुंडले असतात. तर हे मुंडले ना मी लावतले पावसाळ्यात आणि ह्याची चिन्याची झाडं तयार करते. तर चला तर आधी ह्या चिन्याची भाजी करूया मस्तपैकी आणि ह्या चिन्याची कापा तळूया. आणि हे मुंडले असत ते मी आधी उकडत घालतले, कारण ते उकडून माका मीठ घालून खाऊचे असत. चला तर मस्तपैकी आग करून घेतलंय, कुंडला ठेवलंय चुलीवर आणि त्याच्यात गरम पाणी करून ठेवलंय. तर ह्या बघा पाणी मस्त उकाळला आणि त्याच्यात आता हे चिन्याचे मुंडले असत ना ते मी उकडत घालतलंय. आता उकडलेले खाऊक सुद्धा आवडतात. हे बघा, चिन्याचे मुंडले उकडून खाऊक सुंदर लागतात आणि ते पण आयुर्वेदिक असतात आणि ते उकडून खाऊचे असतात. तर ह्याच्यात आता घालते मीठ. तर आता उकडत घातलं, ह्याच्यात चवीपुरता मीठ घालते. खैसून एक कामासून इला ना का ह्या असा खाव खूप आवडता. त्याच्यावर झाकण ठेवतो आणि ह्याची अर्धा तास आता मी वाट बघते. तर मस्तपैकी उकाडले का तुमका दाखवते. तर ह्या असा नांगरची ना ह्याची मी साला काढते आधी. हे बघा, ह्या पांढरा पिवळट असता. गो चल आधी चल, मासे नाही. तर आता ह्या मस्तपैकी तासून झाला चिना, ह्याची आता मी कापा काढते. अशी सुंदर कापा बटाट्यासारखी मीठ मसाला लावून थोडी मस्त लागतली. आता ही मस्तपैकी कापा करून घेतले, पाण्यात टाकले आणि त्याच्यात आता थोडा मीठ टाकते, म्हणजे ती चवीक लागतली. तर असा आता ह्या असा दुसरा चिना, जो 2 जातीचे चिने मी घेतले, हे असा गुलाबी भाजीचा चिना. तर ह्याची मी आता साला काढून घेते आणि ह्याची बारीक फोडी करून घेते चूर्णाच्या ह्याच्यासारखे. बघा, ह्या आतमध्ये ना आता म्हणजे साल काढला ना का आतमध्ये पांढरा जाता, नाही तर ह्याचा वर साल काढला ना तर ह्या गुलाबी असा, म्हणजे उकडल्यानंतर आता गुलाबी असा असा दिसताला. बघी आता कसा दिसता आता नक्की माका माहीत नाही पण ह्या बघा, ह्या असा गुलाबी असा आणि त्या डायरेक्ट पांढरा असा. त्याच्यात ह्या मी आता तासून घेते. तर ह्या बघा मी ह्या गुलाबीची ना तासून घेतलंय आणि ह्या असा नांगरची ना. तर ह्या गुलाबी ना असा ह्याची सालच अशी असा, ह्या थोडासा होता. तर त्याच्यात एकत्रच मी आता ह्याची भाजी करतले, कारण ह्याची आता फोडी करून घेत आहे बारीक बारीक चूर्णासारखे. सेम चूर्णासारखीच भाजी जाता आणि ही भाजी ना गरम गरम पेजेबरोबर खावची असता. पेजेबरोबर म्हणा, कोणाक आवडता भाकरी बरोबर म्हणा. तर ही उकडा काय बरी असता आणि ही जाताय बरी भाजी आणि आयुर्वेदिक असता. कंदमूळ म्हटला तर त्याचा खत लागणार नाही, गोर लागणार नाही. पावसाच्या पाण्यावर वेली उजान येतात, जुनी मुळा असत ती आणि त्याका अशी म्हणजे चूर्णासारखी मुळा धरतात. म्हणजे त्याची भाजी करूची असता. तर पूर्वीची माणसा कशी ही कंदमुळा जास्त खाय, कारण त्यांना भाजी बाजारात माहिती नाही होते. तर अशी माहिती असणारी लोक कंदमुळा घेऊन येत, खाणार, उकडून खाय, नुसती उकडून म्हणजे भाजून खाय, उकडून खाय, भाजी करी. आणि ही भाजी आयुर्वेदिक असता, म्हणजे आपल्या जीवाक ही बरी असता. याचे फायदे खूप असतात आपल्या तब्येतीसाठी. तर या बघा, कापा काढून मिठाच्या पाण्यात टाकलेलं आहे, ती आता बाहेर काढून घेतली आणि आता ह्या लिंबू, मीठ, हळद, मसाला असा लावून घेत आहे. त्याला अशी तिखट आंबट केली ना का चवीक बरी लागतात. तर अर्धा लिंबू मी लावून घेतलंय आणि
याच्यात आता टाकतोय हळद, मीठ घालतोय परत थोडासा, आणि आता घालतोय मसालो, तो पण मी भाजको मसालो घालतोय. आता एका मस्तपैकी मीठ मसालो असो चोळून घेऊया. तर एका आता मस्तपैकी लिंबू मीठ मसालो हळद लावून मी आता ही अशीच बाजूक ठेवते. म्हणजे हे का सगळा लागताला बरा अर्धो तास तरी ही बाजूक ठेवते. आणि आता करून घेते मी भाजी. तर चिना मी ना बारीक फोडी करून घेतलं. आणि आता भाजीसाठी लागणारा साहित्य सांगता येतं. कांदो, खोबरा, मसालो, हळद, मीठ असा आणि सोला आणि तेल असा आणि थोडासा पाणी लागताला. तर कढई ठेवलंय मी चुलीवर. आता त्याच्यात तेल घालतोय. कांदो फोडणीत घालतोय मस्तपैकी. ह्या भाजीत जास्त कारळ फराळ असा लागणार नाही. मस्त थोडक्यात मस्त सुंदर पेजेबरोबर भाजी होता गरमागरम. तर मी आता घालते हळद, गरम मसालो, थोडी ना जास्त जरा तिखट जाऊ ही भाजी, कारण चिना कसा गोडूर असता. तर ह्याच्यातच आता हे चिनीची पोडी घालते. पटकन अगदी मस्तपैकी थोडक्या साहित्यात भाजी सुंदर झाली. तर गेल्या वर्षात चूल मांडलेलं हे सर मी. आणि पाऊस लागल्याबरोबर दुसरी जागा आम्ही काढली. तर ह्या जागेत आता ही जागा करून घेतली आणि ह्याच्यात मी आता हे पहिलं व्हिडिओ करतोय. तर आता घालतोय चवीप्रमाणे मीठ. आणि ह्याच्यातच आता मी पाणी ओततोय. म्हणजे गरम पाणी असा. हे भाजीत जास्त पाणी लागणार नाही तसा. उकडाच्या पुरता मी पाणी ओतून घेतोय. मस्तपैकी आता शिजाने भाजी. त्याच्यावर ठेवतोय मी झाका. भाजी बघूया कितपर्यंत शिजली ती. अजून शिजावं. आणि त्याच्यात आंबटपणासाठी मी ना सोला टाकतले 2. कारण आंबट तिखट गोड अशी सुंदर अशी भाजी जावं. तर आता मी ह्या आंबटपणासाठी सोला टाकलं. तर पुढच्या वर्षीची म्हणजे नवीन वर्षाची सोला असत ती मी विकतलं. कारण माका विकूची असत. तुमका जर होई असली तर माका इतक्याच सांगा. म्हणजे कसा माका कळात तरी माका बाई म्हणजे घेणारी माझी ताई किती जाणं असत ती. तर माका मसालो सुद्धा कुटूचो असा तो बघी आता. म्हणजे माझो मसालो माका कधी कुटूक गावता तो. तर मी मसाला सुद्धा माका विकूचो असा. तर कोण कोण माका सपोर्ट करतालात ना त्यांनी माका नक्की सांगा कमेंट करून. होय मी आम्ही म्हणजे तुमच्याकडचो मसालो घेतलो. तर माका जरा बरा वाटताला. म्हणजे अशी कमेंट ती तुम्ही सांगलात होय बाई माका होय म्हणा. माका जरा हुरूप येतलो. आणि बऱ्यापैकी मी जो घरात मसालो खातलय मी जा खातलय तात मी तुमका देतलय. तर फसवचा विसवचा त्याच्यात काही नाही असा. नाही तर कसो कुठलो कसोय दिलो हे माझ्या हातान होऊच होत नाही. कारण तुम्ही ज्यावेळी खातालात तेव्हा तुम्ही चव बघतालात आणि मग माका तुम्ही सांगतालात म्हणजे कसं लागलो तो. तर ही भाजी आता थोडं वेळ शिजा दे. तर मस्तपैकी चिनी उकडून घेतलं. खाऊया आता. गुलाबी कलर उकडली आणि सोलली ना काय त्याचा गुलाबी कलर येतात. आणि तासली ना भाजी का तो वरचो गुलाबी कलर आहे ना तो त्या सालात जाता. आणि त्या पांढरा पांढरा असा दिसता.
तर ह्या चिना ना आता मी आता ह्या सोललंय खाव. तर हे बघा, ह्यो गुलाबी जो थर आहे ना तो वर वर असता, म्हणजे वरच्या वर असता, आणि त्याच्या आतमध्ये असताना तो जो पांढरो असता, म्हणजे फोडला का दिसतो असो. हे बघा असो खाव सुंदर लागता चिना. कंदमुळा उकळून खावची ना तो अशी. आता भाजी बघूया शिजली आहे का. मस्त भाजी शिजली, वासही बरं येता भाजी येतो सुंदर, चुरणाच्या भाजीसारखं. तर ह्याच्यात ना मी आता ओला खोबरा घालतोय. इतक्यात साहित्य मस्त. काय सुंदर भाजी झाली. आणि खाऊची असली ना तर अशी मस्त चुलीवरच्या चुलीवर अशी, तर गरमागरम चुलीवरची उतरून सोमतीच्या सोमती भाजी खाऊ बाई. नाहीतर ही जर भाजी तुम्ही खाली उतरून ठेवलात आणि खूप वेळांचं खाऊ जातात ना तर ही भाजी घट्ट जातली, म्हणजे इतकी पातळ जरी असली ना तर ती घट्ट जातली. तर मी आता ना मस्त भाजी उतरून घेत आहे. काय सुंदर रंग येलो आणि वास काय सुंदरच येतात. तर ही भाजी ना मी आता म्हणजे गरम गरम अशी पेजेवर खातलंय. तर मस्तपैकी मी आता पेज खातलंय. गरमागरम भाजी. तर मस्तपैकी गरमागरम पेज भरडा बसून काम करून राहा का, मस्त गरमागरम पेज आणि कसली तरी भाजी. तर मी आज केलंय चिन्याची भाजी. मी आता पहिली खाते चिन्याची भाजी. पेजेचो व्हिडिओ तुमका दाखवलेलो असा. मस्त एक नंबर भाजी झाली. कोकणातला टॉनिक. मस्तपैकी आता चिन्याच्या कापांका मीठ मसाला लागलो. तर आता ना मी तळून घेते. तळून म्हणजे थोडासा तेल तव्यावर टाकून मस्तपैकी ती भाजून घेतलंय. तर कापांका लावून मी बारीक रवू घेतलो आणि त्याच्यात थोडासा मीठ टाकतोय आणि हळद आणि मसालो घालतोय. आता ही हळद तर ह्या मिक्स करून घेतोय. तर तेल टाकतोय मी आता तव्यावर. आणि जशी आम्ही ना वांग्याची कापा भाजतो, रताळ्याची कापा भाजतो, चुरणाची कापा भाजतो, केळ्याची, बटाट्याची, तशाच प्रकारे ही चिन्याची कापा. तर मस्तपैकी ना अर्धो तास जाऊन गेलो आणि एका मीठ मसाला वर लागला. तर ह्याच्यात आता मी ही रोळवून घेते मस्तपैकी. कुरकुरीत अशी मस्त अगदी चिन्याची कापा, आगळी वेगळी. मस्तपैकी मस्तीच्या मोठी असो. तरी आता एका बाजू मस्त भाजली होत. आता ही पलटून घेतोय मी. तर मस्तपैकी चिन्याची भाजी झाली. चिनी उकडून खाली आणि ही आता चिन्याची कापा भाजले मी. तर ही मस्तपैकी चिन्याची कापा असत मीठ मसालो लावून मी मस्त तेलात तळलंय. तर तुमका जर चिनी गावली ना तर तुम्ही हाड आणि करून बघा नक्की.